पावसाळा सुरू झाला आणि अजून तुम्ही गरमागरम वडापाव खाल्ला नाही, काय म्हणायचं तुमच्या लोकांना? चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मूग डाळीचा वडापाव कसा करायचा. तेच तुम्ही सांगणार आहे. नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मूग डाळीचा वडापाव. त्यासाठी सगळ्यात अगोदर 2 वाटी मूग मी भिजत टाकलेले होते 2-3 तास. मूग चांगले भिजल्यानंतर एकदम चिकन असे बारीक दळून घ्यायचे आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडासा खाण्याचा सोडा, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट टाकायची आहे. भज्याचं पीठ करतो तसं हे पीठ तयार करून ठेवून द्यायचे बाजूला. एकीकडे मी बटाटे उकडत टाकलेले होते. त्याचं साल काढून बटाटे एकदम बारीक कापून घेतलेले होते, जशी आपण भाजी करतो ना तसंच. दुसरीकडे कढईमध्ये 1 पळीभर तेल घेतलेलं होतं. तेल थोडं कमीच घ्यायचे कारण आपल्याला वडे तळायचे ना. यामध्ये मोहरी, जिरे, बारीक चिरलेला कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे. घरातलेच मसाले वापरायचे आहे. हिंग, हळद, धणेपूड आणि खडा मसाला बारीक करून घेतलेला होता. चवीनुसार मीठ. यामध्ये तुम्ही बडीशोप पण टाकू शकतात तुम्हाला आवडत असेल तर. त्यानंतर मसाला चांगला परतून झाला की यामध्ये टाकायची आहे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट जी आपण पिठात पण टाकलेली होती. आता पुन्हा एकदा मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक केलेले बटाटे यामध्ये टाकायचे आहे. भाजी तशी सोपी आहे किंवा वेगवेगळ्या पद्धतीने जशी तुम्ही करता नेहमी तशी पण तुम्ही करू शकतात. आता या ठिकाणी भाजी करून ती थोडी थंड करून देऊया. थंड झाल्यानंतर आपल्याला जरा हात लावता येईल त्याला आणि त्यातली वाफ पण निघून जाते. थंड झाल्यानंतर त्याचे आपण छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे, गोळे. त्यानंतर पिठामध्ये असा एक बुडून तेलामध्ये छानपैकी तळायचं आहे. आता हे मुगाचे आहे त्यामुळे हे थोडेसे कुरकुरीत पण होतात आणि खूप छान लागतात. एक करून मी सगळे वडे असे तळून घेते. तुम्ही बघू शकता का तेलामध्ये जास्ती करून पीठ पडलेलं नाही, नाहीतर काय होतं छोटे छोटे तुकडे सुद्धा पडतात. या पद्धतीने मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहे आणि वडे पाहता तुम्हाला आवडलेले आहे हे मला कळलेलं आहे. आता काय, पाव घ्या, मधून कट करा, त्यामध्ये वडा बसवा आणि मस्तपैकी पावसाळ्यामध्ये वडापावची मेजवानी साजरी करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.